वेलकम फ्रेंड्स, MPSC IQ एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये आपण प्लांट्स हार्मोन्सबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये ऑक्झिन्स, जिब्रेलिन, सायटोकायनिन, इथिलीन, ॲब्सिसिक ॲसिड याबद्दल माहिती पाहणार आहोत. हे जे हार्मोन्स आहेत किंवा जे केमिकल्स आहेत ते प्लांट ग्रोथसाठी किंवा जे प्लांट जे बघा काय बदल होतात झाडामध्ये, तर त्याला इफेक्ट काय करतात किंवा याच्या कमीमुळं प्लॅनमध्ये काय बदल होतात याच्याबद्दल संपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवर आधीसुद्धा क्वेश्चन विचारले आहेत. मागच्या वर्षीसुद्धा आयोगाने यावर क्वेश्चन विचारलेले आहेत. तर आपण हा व्हिडिओ पटक्यास सुरू करूया. पहा मित्रांनो, 5 प्रकारचे जे महत्त्वपूर्ण प्लांट हार्मोन्स आहेत त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पहिलं आहे ऑक्झिन्स. याचे नाव आहे याचे रासायनिक जे नाव आहे ते आहे IAA, इंडोल ॲसिटिक ॲसिड म्हणतात. यामुळे काय होतं, जे झाड आहे ते झाडाची वाढ, फळांचा विकास आणि फुलं येतात. जर हे केमिकल जर वापरलं तर झाडाची वाढ व्यवस्थित होते, जे फळं येतात त्यांच्यामध्ये सुद्धा विकास होतो आणि जे फुलं येतात ते लवकर येतात. त्याचे महत्त्वपूर्ण उदाहरण आहेत बघा, 2,4-D ऑक्झिन किंवा 2,4,5-T हे ऑक्झिनचे केमिकलचे नाव आहेत. यांना कृत्रिमसुद्धा हार्मोन्स म्हणतात. आपण काय म्हणतो, आर्टिफिशियल हार्मोन, कृत्रिम. झाडाचा नर होणे किंवा मादी होणे यावर अवलंबून असते, पण ॲक्च्युली हे जिब्रेलिनमध्ये सुद्धा आहे. याचा वापर शेतातील जे तण आहे त्यांना नष्ट करण्यासाठी होतो. विडीसाईड म्हणून सुद्धा, विडीसाईड तुम्ही जर क्रॉप सायन्स वगैरे माहीत असेल तुम्हाला, तर ते विडीसाईड म्हणून सुद्धा तणनाशक म्हणतो आपण, त्यामध्ये होतो. झाडाचा नर होणे किंवा मादी होणे इथं लक्षात नाही ठेवलं तर जिब्रेलिन जे नंतर येणार आहे त्यामध्ये ते लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, बघा जिब्रेलिन दुसरा आहे, जे प्लांट्स हार्मोन्स आहे दुसरं जिब्रेलिन. तर या हार्मोन्समुळे काय आहे, तर जे रोपटे आहे बघा याची लांबी वाढणे किंवा जे फुलांची उत्पत्ती करणे यामध्ये हे उपयोगी ठरतं. बघा हे जिब्रेलिन इथं बघा जे केमिकल आहे ते बॉटलमध्ये दाखवलं आहे. झाडाचा नर होणे किंवा मादी होणे यावर सुद्धा अवलंबून हे असते. जास्त प्रमाण 95% जिब्रेलिनचा वापर केला जातो. जे पिकांचा येण्याचा कालावधी बघा हे कमी करण्यासाठी जिब्रेलिनचा वापर होतो. पिकाचा कालावधी म्हणजे समजण्यासाठी, जे पीक आहे बघा यांना जर पिरियड 90 दिवस लागत असतील तर ते लवकर येण्यासाठी 80-70 जे पिरियड आहे बघा ते कमी करण्यासाठी हे वापर केला जातो. म्हणजे जे पीक 90 दिवसात येणार आहे ते 50 दिवसात आणण्यासाठी याचा वापर केला जातो. त्यानंतर याचं जे केमिकलचं नाव आहे मित्रांनो, हे केमिकल स्ट्रक्चर आहे आणि जिब्रेलिनचं बघा याची जे सीड आहे बघा त्याच्यामध्ये वापर केला जातो. तिसरं आहे सायटोकायनिन. सायटोकायनिन हे तिसऱ्या प्रकारचं प्लांट हार्मोन आहे. हे कायसाठी वापरलं जातं, जे प्लांट आहे बघा, ज्या प्लांटमध्ये बघा पेशी असतात तर पेशी विभाजनासाठी याचा वापर केला जातो किंवा हे उत्तरदायी असतं. आपण त्याला सेल डिव्हिजनसुद्धा म्हणतो. जे हार्मोन्स आहेत ते झाडाची समजा हे काय होतं, जे हार्मोन जर कमी पडलं तर झाडाचे जे पानं आहेत ते गळतात आणि हे थांबवण्यासाठी काय केलं जातं, हे सायटोकायनिनचा वापर केला जातो. या झाडांचा हिरवा रंग अधिक काळापर्यंत जर ठेवायचा असेल तर ह्या हार्मोनचा उपयोग करावा लागतो. तसं पण राहतं, पण जास्त काळापर्यंत झाडाचा पानाचा रंग हा हिरवा होत नाही तर पिवळा पडत चालतो. मग हे जर कमी करण्यासाठी किंवा हिरवाच रंग राहावा यासाठी काय केलं जातं, सायटोकायनिनचं सोल्युशन बनवलं जातं आणि ते झाडाला हे मिक्स केलं जातं. किंवा जर झाडाचा हिरवा रंग अधिक काळापर्यंत जर राहायचा असेल तर या हार्मोनचा वापर केला जातो. याचं केमिकल स्ट्रक्चर इथं आहे मित्रांनो आणि याचे काही स्पेसिफिकेशन आहे बघा इथं दिलेलं आहे बघा. सेल डिव्हिजन एक महत्त्वाचं ध्यानात ठेवा आणि हिरवा रंग हे दोन गोष्टी ध्यानात ठेवा. त्यानंतर बघा चौथं इथिलीन. इथिलीन तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जे फळं पिकवण्यासाठी वापर केला जातो याला इथिलीन सुद्धा म्हणतात. याचे क्वेश्चन हमखास विचारतात परीक्षामध्ये. 2-3 आयोगाच्या एक्झाम नंतर रिपीट क्वेश्चन हा होतो. तर इथिलीन ध्यानात ठेवा. जे फळ आहे ते फळांना पिकवण्यासाठी किंवा बघा जे बाजार ते का चर्चेमध्ये दरवर्षी चर्चेमध्ये राहतं, कारण काय होतं, समजा काही सीझन्स वगैरे आले तर केळी बघा, हे केळी लवकर पिकवण्यासाठी काय केलं जातं, इथिलीनचा मारा केला जातो. ते केमिकलाइज जे फळं असतात ते लवकर बाजारात येतात. किंवा आंबाचे सीझन असतो उन्हाळ्यात बघा, म्हणजे उन्हाळा सुरू झालेले आंबे येतात, ॲक्च्युली त्यांचा सीझन नंतर असतो माहिती का. तर हे जे केमिकलचा मार केला जातो ते इथिलीनमुळं होतं. यामुळे हे कायम चर्चित राहतं आणि क्वेश्चनसुद्धा आहे याच्यावरच हमखास विचारतं. तर इथिलीन काय एक केमिकल आहे बघा, ॲक्च्युली हे गॅसेसमध्ये असतं. हे गॅसेसमध्ये कन्वर्ट करून हे काय केलं जातं, लिक्विडमध्ये केलं जातं आणि त्याचं सॉलिडसुद्धा नंतर बनवलं जातं, पण ते मिक्स करून केलं जातं.
तर इथिलीनचा फॉर्म्युला आहे CS2 डबल बॉन्ड CS2 म्हटलं जातं. इथिलीनचे काही याचा मेन उपयोग म्हणजे फळं पिकवणे व झाडांची जी वाढ आहे ती थांबवण्यासाठी वापर केला जातो. शेवटचा आहे बघा ॲब्सिसिक ॲसिड किंवा एबिसिसिक आम्ल सुद्धा म्हणतात. बघा हे जे बॉटलमध्ये आढळतं म्हणजे केमिकल स्ट्रक्चर येते चुकीचं आहे. ॲब्सिसिन बघा जे झाडाची पानं जी गळती हे ॲक्च्युली हिरवा रंग सुद्धा याला इफेक्ट करतात. पिवळा रंग बघा झाडाची पानं गळते वगैरे हे ॲब्सिसिक आम्ल जर नसेल वापरलं तर ते सुद्धा होतं. तर आपण एक काही कॉमन फॅक्टर आहे बघा काही जे प्लांट हार्मोन आहे याच्यामध्ये काही कॉमन फॅक्टर आहेत ते आपण नंतर पाहणार आहोत. त्यापूर्वी बघा सर्व प्रकारच्या वाढीवर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून याचा वापर केला जातो. हे जे रोपटे आहे त्यांचे फुले फळे आणि जे पाने गळतात ते या हार्मोन्समुळे काय होतं घडतं. म्हणजे हे हार्मोन्स जर वापरलं नाही तर फळं लवकर येत नाही, फुलंसुद्धा लवकर येत नाही, जे पानं गळतात हे यामुळे होतं. एक प्रकारचं ॲसिड आहे आणि झाडाचे जे अंकुरण आहे यालासुद्धा काय थांबवतो आहे. तर बघा यानंतर काही कॉमन फॅक्टर बघा हे जे प्लॅन्ट हार्मोन आहेत 5 याच्यामध्ये बघा पहिलं काय आहे जेर्मिनेशन म्हणजे सीडचं बघा डिव्हिजन होऊन एक क्रोप्ट तयार होतं, नंतर झाड होतं, झाडाचं नंतर फुलामध्ये, नंतर फळ आहे, नंतर झाडाचं बघा शेवटची स्थिती आहे, नंतर पुन्हा सीडमध्ये बघा याचे काही सीड डोर्मेन्सी म्हटलं जातं. जिब्रेलिन जर्मिनेशनमध्ये सुद्धा उपयोग आहे, ग्रोथ मॅच्युरिटीमध्ये पण, फ्लावरिंगमध्ये पण आहे, फ्रूटमध्ये पण. ॲब्सिसिनमध्ये म्हणजे झाडाची जी पानं गळते किंवा याच्यामध्ये उपयोग याचा नाही आहे. ऑक्झिन्स जर्मिनेशनमध्ये उपयोग नाही तर फक्त प्लांट ग्रोथ, फुलं आणि फळं पिकवण्यामध्ये किंवा फळं येण्यासाठी. सायटोकायनिन इथं नाही आहे, हे 3मध्ये सायटोकायनिन आहे. इथिलीन बघा या फ्लावरिंगमध्ये सुद्धा येतं, इथिलीन फ्लावरिंगमध्ये सुद्धा येतं बघा इथिलीनचं. या 2 जर्मिनेशनमध्ये आहेत आणि झाडाच्या वाढीमध्ये याचा उपयोग होत नाही. याचा वापर करून फक्त फुल फळे आणि झाडाचे पाने गळणे, पण जास्तीत जास्त प्रमाण कायमध्ये येते फळं पिकवण्यासाठी. नंतर ॲब्सिसिक ॲसिड याचे 3मध्ये उपयोग नाही, फ्लावर येत नाही याच्यामुळं झाडाची मॅच्युरिटीसुद्धा होत नाही, जर्मिनेशनसुद्धा होत नाही. जर्मिनेशन म्हणजे जे सीड आहे सीडमधून एक रोपटं तयार करण्याला जर्मिनेशन म्हटलं जातं. तर यामध्ये सुद्धा उपयोग नाहीत. याचा उपयोग फळ पिकवण्यासुद्धा उपयोग होत नाही, फक्त कशासाठी झाडाची पाणी गळतात आणि सीड जर्मिनेशनमध्ये. समजा एखादं रोपटं करून होतं त्याला जर तुम्ही थांबायचं असेल तर ॲक्च्युली हे वापरलं जातं. म्हणजे आपण बघा गवत वगैरे याच्यासाठी याचा वापर होतो. जर तुम्हाला वाटलं नाही पाहिजे तर ते याचा वापर केला जातो. तर पहा मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग मित्रांनो.